आणि 15 वार्डात कॅन्डिडेट जवळजवळ एक सोडून बाकीचे सगळे जवळजवळ झाले आणि ते आयचे दिसा ते फॉर्म भरतात आणि त्यांचे मुखार एम आसा कितें सोशल वर्क करपाचें फॉर ओबीसी चंद्रिका चंद्रकांत नायक वॉर्ड नंबर 2 कुर्तकार नगर कॅन्डिडेट रूपक देसाई 3 नंबर मिंगल फर्नांडीस नंबर 4 एकच आमचो फिक्स करपाचो उरला तर हे चालू आसा कॅन्डिडेटाचे तोय मेळटलो नंतर 5 नंबर लालन सत्यवान नायक पणजी काउन्सिलर वार्ड नंबर 6 कैंडिडेट विलियम भागियार वार्ड नंबर 7 दीक्षा दिलीप नायक वार्ड नंबर 9 विदेश नायक वार्ड नंबर 9 मनीष सिनेटू बेला रोड्रिग्स वार्ड नंबर 10 रसिक पारकर वार्ड नंबर 11 रितेश नायक वार्ड नंबर 12 मिलिंदा कुलासो सिल्वानगर वार्ड नंबर 13 विजिता प्रभु 14 नंबर वार्डा आनंद नायक आणि वार्ड नंबर 9 पणजी काउन्सिलर किशोर नायक उमेदवारी अर्ज भरूंक 13 एप्रिल मेरेन प्राज आता मेरेन उपजिल्लोधिकाऱ्याकडे 38 अर्ज आयल्यात. We receive altogether 26 nomination today from 20 candidates. So altogether for 4 days, last 4 days, we received 38 nominations from 30 candidates. प्रुडंटा खातीर विवेक प्रभू.